नमस्कार, माझं नाव. मला गायनोकोमॅस्टियाचा त्रास जवळपास आता 6 ते 7 वर्षापासून होता. मला पहिले वाटायचं की ते वजन वाढल्यामुळे होतं असं. मग मी जास्त काही तेव्हा लक्ष दिलं नाही. नंतर काही 1-2 वर्षानंतर थोडं गाठी वाटायला लागल्या, पेन व्हायचं. मग आम्ही होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेतली, पण त्याचा काही एवढा फरक पडला नाही. नंतर मी आता मागच्या वर्षी खूप वजन म्हणजे वेट लॉस केलं, पण ते उलटून जास्त दिसायला लागलं, लम्स असे. मग शेवटी आम्ही सरांकडे आलो त्यांची व्हिडिओज बघून, आणि मग सरांनी आम्हाला चांगलं कन्सल्ट केलं. मग आम्ही सर्जरी करायचं ठरवलं सरांच्या इंट्युशननुसार. सर्जरी केल्यानंतर मला पहिले 1-2 दिवस वाटलं होतं पेन भरपूर, पण नंतर आता 10 दिवस झालेले आता काहीच वाटत नाही. मी माझे सगळे कामं मी व्यवस्थित करू शकतो. आता जास्त असं म्हणजे आता कॉन्फिडन्स पण वाटतो. आता मी सगळे माझ्या मनासारखे कपडे घालू शकतो. पहिले टी-शर्ट्स पण नाही घालू शकत, म्हणजे शर्ट्सच घालायचो जास्त. आता टी-शर्ट, स्वेटशर्ट सगळे घालू शकतो. माझा मुलगा हा म्हणजे मनमिळावू स्वभावाचा आहे, परंतु त्याच्या ह्या त्रासामुळे तो लोकांमध्ये मिसळायला खूप घाबरायचा. कॉलेजमध्ये पण त्याला अतिशय कमी मित्र आहेत, मधून 2 ते 3च मित्र आहेत. मित्रांच्या घरी जाणं तो टाळायचा, कुठल्याही फॅमिली फंक्शनमध्ये जाण्याचा तर तो टाळायचा. कुठलेही कपडे घालायचा म्हणजे तो पहिले विचार करायचा की मला कसे दिसतील, म्हणजे त्याच्या मापापेक्षा तो 2 म्हणजे मापाने कपडे जास्त सैलसर घालायचा, खूप सैल कपडे घालायचा, जेणेकरून तो त्याला लपवायचा प्रयत्न करायचा. कुठल्याही लोकांसमोर तो येऊन बसायचा टाळायचा. पण सरांनी आम्हाला इतकं छान कन्सल्ट केलं, आणि ऑपरेशन नंतर आता त्याचा कॉन्फिडन्स लेवल इतकं छान वाढलेला आहे. तो अगदी म्हणजे असं त्याला स्वतःविषयी आत्मविश्वास आता वाटायला लागलेला आहे त्याला, का मी आता म्हणजे छान दिसायला लागलेलो आहे. आणि मेन म्हणजे आपण कितीही शिकलेलो असलं तरी पर्सनॅलिटी छान असणं हे जास्त महत्त्वाचं आहे मुलांमध्ये. आणि आता तो खूप छान दिसतोय, स्वतःचे कामं आता तो छान पद्धतीने करू शकतोय. सरांच्या याबद्दल खूप खूप आभार, धन्यवाद.